नमस्कार, मी कुमारी प्रज्योत प्रदीप शेळके, इयत्ता 8वी, श्री दिगंबर गणेश सराफ विद्यालय संगमनेरची विद्यार्थिनी. अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन ने मला दिलेले हे ॲक्टिलन बुक खूपच छान आहे आणि हे मला खूप आवडले. यामध्ये आपल्या शरीराशी निगडित काही उपक्रम दिलेले आहेत, ज्यामध्ये मानवी सांगाडा, आपले डोळे, मेंदू आणि फुफ्फुसे कशी कार्य करतात याची एकदम हसत खेळत माहिती मिळाली आणि त्यामुळे विज्ञान विषयातील माझी भीती दूर झाली आणि आत्मविश्वास वाढू लागलाय. यामध्ये दिलेल्या उपक्रमांमुळे माझी विज्ञान विषयातील रुची वाढू लागली आहे. फक्त जीवशास्त्रच नाही तर भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र या तीनही विषयांचा संगम म्हणजे हे ॲक्टिलन बुक. खरंच खूपच सुंदर पुस्तक आहे आणि मला खूप खूप आवडले. माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना हे ॲक्टिलन बुक देऊन प्रोत्साहित केले त्याबद्दल अगस्त्य टीमचे फार फार धन्यवाद आणि इथून पुढेही असे छोटे छोटे उपक्रम राबवावेत अशी मी आशा करते. थँक्स टू ऑल वन्स अगेन.